एक मुनशा गेलो त्याचा मर्डर करपाक जरूर दोग जाण गेलो आत हॅलो उपरांत 5 मिनिटां भितर कुठं दुसऱ्याचे वाटेत पोचला आणि पोचे वाटे केल्या हांव सोपी पोळी सोडी कोणूय केदोय व्हडलो पाप दिसाव पूण गट्टे पाचे जोर नाका सापडलो ही तुमची उतर ऐकून आमचे कान पासून वेगळे जाऊन गेले सर चंद्राच्या पुरुषाच्या पायात काटत होता नाही
जगत